मराठीमध्ये शेअर मार्केट शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार मित्रांनो, स्टॉक्स मराठी प्रस्तुत शेअर बाजाराची ओळख या फ्री व्हिडिओ कोर्समध्ये शेअर बाजाराची बेसिक माहिती आपण पाहत आहोत. या व्हिडिओतील हा 9वा पार्ट आहे. आज आपण ट्रेडिंगसाठी शेअरची निवड कशी करावी हे पाहणार आहोत. तर या अगोदर ट्रेडिंगसाठी शेअरची निवड कशी करावी याचा थिअरी पार्ट आपण बनवलेला आहे, जो तुम्ही आधी पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला प्रॅक्टिकल व्हिडिओ समजण्यास सोपे जाईल. तर या व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण थिअरी पार्ट मध्ये कोणकोणते पॉईंट डिस्कस केले ते पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. तर ट्रेडिंगसाठी शेअर्स कसे निवडावे या पॉइंट मधील आपण 5 पॉईंट डिस्कस केले. ते म्हणजे मार्केट कॅपिटल, व्हॉल्यूम, सपोर्ट, रेजिस्टन्स, इंडिकेटर्स आणि कॅन्डलस्टिक पॅटर्न्स. तर मार्केट कॅपिटल हे शेअर सिलेक्ट करताना जास्त पाहिजे. यातील दुसरा पॉईंट म्हणजे व्हॉल्यूम. तर कंपनी किंवा शेअर्स मध्ये ट्रेडिंग करण्या अगोदर त्या शेअर मध्ये व्हॉल्यूम जास्त पाहिजे, कारण आपण शॉर्ट पिरियड साठी त्यामध्ये ट्रेडिंग करणार आहोत. आणि जर त्या शेअर्स मध्ये व्हॉल्यूम नसेल तर त्या शेअरची प्राइस ही जास्त मुवमेंट येणार नाही. त्यामुळे व्हॉल्यूम हा महत्वाचा पॉईंट आहे. त्यानंतर ना सपोर्ट अँड रेजिस्टन्स. त्या शेअरचे सपोर्ट अँड रेजिस्टन्सचे पॉईंट आपल्याला माहित पाहिजे, कारण जर तो शेअर त्या रेजिस्टन्स लेवलला असेल तर काही वेळेस तो रिव्हर्स येतो आणि आपण घेतलेला ट्रेड फेल जाऊ शकतो. यानंतर चौथा पॉईंट म्हणजे इंडिकेटर्स. वेगवेगळ्या इंडिकेटर्सचा उपयोग करून तुम्ही शेअर्स मध्ये एंट्री आणि एक्झिट घेऊ शकता. तसेच तुम्ही कॅन्डलस्टिकचा ही वापर करून त्यामध्ये एंट्री आणि एक्झिट करू शकता. तर आता पाहूयात आपण शेअर्सची निवड कशी करावी. तर सुरुवातीला तुम्ही इथे NSE OI स्पोर्ट्स असे टाका. तर तुम्हाला इथे पहिलीच NSE इंडियाची वेबसाईट दिसेल. इथे लोड व्हायला वेळ लागत आहे. तर या पहिल्या लिंकवर क्लिक करा. इथे तुम्हाला NSE चा डेटा भेटून जाईल. तर इथे तुम्हाला शेअर्सची लिस्ट भेटेल, ज्यांची ओपन इंटरेस्ट म्हणजेच ऑप्शन्स मधील कॉल आणि पुटच्या क्लोज न झालेल्या पोझिशनची लिस्ट भेटेल. तर हे झाले तुमचे शेअर्स. तर या शेअर मधील तुम्हाला 5 ते 6 शेअर्स मध्ये अनालिसिस करायचं आहे आणि यातील कोणता शेअर हा तुम्हाला इंट्राडे साठी फायदेशीर ठरू शकतो हे तुम्हाला निवडायचं आहे. तर आता आपण यातील पहिला शेअर पाहूया, डॉक्टर रेड्डी. तर हा डॉक्टर रेड्डीचा आपण चार्ट घेतलेला आहे. आता यानंतरचा अनालिसिस करायचं म्हणजे सपोर्ट अँड रेजिस्टन्स. तर या चार्टवर तुम्हाला सपोर्ट अँड रेजिस्टन्स लेवल ड्रॉ करायचं. जसं मी इथे थोड्याशा ड्रॉ केलेल्या आहेत. किंवा जर तुम्हाला या सपोर्ट अँड रेजिस्टन्स लेवल ड्रॉ करता येत नसतील तर तुम्ही टॉप स्टॉक्स रिसर्च या वेबसाईटवर जाऊन इथे त्या शेअरचं नाव टाका. जसे इथे डॉक्टर रेड्डीज आपण टाकलं आणि इथे टेक्निकल्स मध्ये सपोर्ट अँड रेजिस्टन्स वर क्लिक करा. इथे तुम्हाला रेजिस्टन्स आणि सपोर्टच्या किमती भेटून जातील. आता यातील चौथा पॉईंट म्हणजे इंडिकेटर्स आणि कॅन्डलस्टिक पॅटर्न्स. तर शेअर्स मध्ये तुम्हाला इथे वेगवेगळे तुम्ही इंडिकेटर्स लावू शकता. जसे इथे व्हॉल्यूम, VWAP आणि RSI. इथे मी VWAP आणि RSI, VWAP म्हणजेच व्हॉल्यूम वेटेड ऍव्हरेज प्राइस आणि इथे RSI चा उपयोग केला आहे. तसे तुम्ही वेगवेगळ्या इंडिकेटर्सचा उपयोग करून शेअर्स मध्ये एंट्री किंवा एक्झिट घेऊ शकता. आणि यात शेवटचा पार्ट म्हणजे कॅन्डलस्टिक पॅटर्न्स. कॅन्डलस्टिक पॅटर्न्स हे तुम्हाला लार्जर टाइम फ्रेम मध्ये पाहायला लागतील, जेणेकरून तुम्हाला इथे योग्य तो पोझिशन घेता येईल, जसे की एक्झिट किंवा एंट्री करता येईल. तर अशा प्रकारे हे अनालिसिस तुम्हाला बाकीच्या शेअर्स मध्ये देखील करायचे, जसे की ते ग्लेनमार्क, इंडसइंड बँक, बोस, लुपिन, कॅडिलॅक हेल्थकेअर अशा सर्व शेअर्स मध्ये करायचे आहे. आणि तुम्हाला मग कोणत्या शेअर मध्ये इंट्राडे ट्रेडिंग करायचे आहे तुम्हाला कळून जाईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या या स्टॉक्स मराठी फायनान्शियल इन्स्टिट्यूट या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.